हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजकर. तर फ्रेंड्स, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर फ्रेंड्स, ही जी अपडेट आहे नीट समजून घ्या कशा प्रकारे आहे, कारण की खूपच इम्पॉर्टंट अशी तुमच्यासाठी न्यूज आलेली आहे. तर बघा की 7 एप्रिलला तुम्हाला माहीतच आहे की एक डिसिजन घेण्यात आलं होतं. 9वी आणि 11वीच्या स्टुडंट्सना प्रमोट केलं आणि 10वी आणि 12वीच्या स्टुडंट्सना सांगितलं की तुमची जी एक्झाम आहे ती ऑफलाईन होणार आहे. पण त्यामध्ये असं सांगितलंच नाही आहे की तुमची एक्झाम पोस्टपोन करण्यात येईल किंवा कॅन्सल करण्यात येईल. तर त्यामध्ये फक्त ऑफलाईन एक्झाम सांगितलं होतं. पण तुम्हाला इथं ऑफिशियली एक हे आलेलं आहे, म्हणजेच की एक आर्टिकल आहे, त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे कशा प्रकारे, आणि ते नीट तुम्ही समजून घ्या. तर बघा की महाराष्ट्र एज्युकेशन डिपार्टमेंट माईट कॅन्सल बोर्ड एक्झाम फॉर 10 अँड 12साठी बोर्ड एक्झाम कॅन्सल होऊ शकतात. On Tuesday, April 7, the State Education Department stated that students in standard 10th and 12th might be promoted without having to appear for the board examination. बोर्ड एक्झामिनेशन न देता स्टुडंट्सना प्रमोट करू शकतात. तर हा निर्णय एज्युकेशन डिपार्टमेंट घेऊ शकतो असं यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे आर्टिकलमध्ये. आणि तुम्हाला इथं बघू शकता जे 2 पॅरास दिलेले आहेत त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमचे जे एक्झाम आहे, तर सर्वात इम्पॉर्टंट पॅरेंटकडनं मागणी चालू आहे की ऑनलाईन एक्झाम घ्यायची किंवा कॅन्सल करायची. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुमची जे एक्झाम आहे ते ऑनलाईन होऊ शकत नाही, कारण की रुरल एरियाजमध्ये नेटवर्क इश्यूज होऊ शकतात. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुमच्या ज्या बोर्ड एक्झाम आहेत त्या पोस्टपोन किंवा कॅन्सल होण्याची शक्यता येत आहे, कारण की 7 एप्रिलला हे आर्टिकल आलेलं आहे आणि या आर्टिकलमध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. तर फ्रेंड्स, हीच महत्त्वाची अपडेट होती. तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.